Hi, good morning. Myself, Dr. Prashant Matkule, practicing physician in Virar. We are going to discuss about cough, म्हणजे खोकला याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया, की त्या संबंधीची काही लक्षणं असतात, काही निदान करण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर आपण बघतो की खोकला हा जो आहे एक कॉमनली आढळणारं एक लक्षण आहे, प्रत्येकामध्ये दिसतं. पण त्याच्यामध्ये काही प्रकार जे असतात, हे साधारणतः असिम्प्टोमॅटिक म्हणजे फक्त खोकलाच आहे आणि त्याच्यासोबत दुसरे काही लक्षणं नाहीत असंही असतं आणि बहुतेक वेळेला खोकल्यासोबत आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टीही दिसून येतात. आणि जसं की खोकला हा आपण बघतो की काही सर्दी असेल, ॲलर्जी असेल किंवा काही कारणामुळे येत असेल तर तो ठीक आहे. परंतु हे जे अशा प्रकारचा जो खोकला असतो हा साधारणतः आठवडाभरामध्ये किंवा एक 4-5 दिवसांमध्ये बरा होतो. परंतु बऱ्याचशा वेळेला जो कफ असतो, खोकला असतो हा दीर्घकाळ टिकतो. म्हणजे त्याच्यामध्ये आपण विविध औषधोपचार जरी घेतले, सिम्प्टोमॅटिक काही घरगुती उपचार जरी घेतले, तरी तो बरा होत नाही. आणि मग अशा वेळेला आपल्याला थोडंसं वेगळ्या दृष्टीने बघायला लागतं. मग त्याच्यामध्ये आपल्याला आपले जे काही डॉक्टर आहेत, फॅमिली फिजिशियन आहेत, कन्सल्टंट यांच्याशी कन्सल्ट करून बाकीच्या गोष्टी ध्यानात घ्यायला लागतात. पण एक नॉर्मल कफ आणि थोडासा सिम्प्टोमॅटिक म्हणजे खोकल्याबरोबरच जसं की दम लागणे असेल किंवा छातीत दुखणे असेल किंवा ताप येणं असेल किंवा वेट लॉस म्हणजे वजन कमी होत असेल, असा जर काही प्रकार असेल तर आपल्याला त्याला थोडं गांभीर्याने घेणं गरजेचं असतं. कारण त्याच्यामध्ये अनुषंगाने जी काही दुसरे आजार उद्भवण्याची शक्यता असते किंवा काही टीबी वगैरे यासारखे आजार असतात. ते आजारामध्ये अशा प्रकारचा खोकला हा बऱ्याच काळापर्यंत चालतो. मग आपल्याला त्याचं निदान करण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं असतं. जेव्हा खोकला हा निरुपद्रवी म्हणजेच वरवरचा खोकला जो असतो आणि खोलवरचा खोकला ज्याला म्हणतो आपण, की या काही कारणांनी उत्पन्न होणारा, त्याच्यामध्ये थोडासा फरक करणं गरजेचं असतं. जसं आपण बघतो, की खोकला हा साधारणतः 3 आठवड्यापेक्षा जास्त काळ जर टिकला असेल, तर त्याला आपण जुनाट खोकला म्हणतो. आणि हा तुमच्या नेहमीच्या दैनंदिन कार्यामध्ये जसं की काही तुम्ही काम करताय तेव्हा किंवा झोपेमध्ये हा फार प्रचंड त्रासदायक ठरत असतो आणि याचा परिणाम आपल्या दैनंदिन दिनचर्येवरती होत असतो. मग याच्यामुळे आपल्या या अशा वेळेला आपल्याला आपल्या डॉक्टरांकडे जाऊन याचं निदान करणं गरजेचं असतं. मग त्याच्यासाठी काही चाचण्या सांगितलेल्या टेस्ट आहेत. त्याच्यामध्ये क्लिनिकल एक्झामिनेशन असेल, त्याच्यानंतर मग आपल्या छातीचा एक्स-रे करणं असेल, स्पायरोमेट्री आहे, थुंकीच्या तपासण्या आहेत. हे सगळं करून घेणं गरजेचं असतं. ह्याच्यामध्ये आपण वैद्यकीय सल्ला केव्हा घ्यावा, डॉक्टरांची मदत केव्हा घ्यावी, यासाठी पण काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तेही आपण डिस्कस करू. जनरली जो त्रासदायक घटक म्हणजे ॲलर्जी असेल किंवा कुठला संसर्ग असेल याच्यामुळे जो खोकला येतो तो हा थोड्या कालावधीमध्ये तो बऱ्याचशा वेळेला जेव्हा खोकला बरा होत नाही त्यावेळेला आपल्याला डॉक्टरांकडे जायला लागतं. मग त्याची जी काही लक्षणं आहेत, समजा ताप आहे, धाप लागणे असेल किंवा जो कफ खोकल्यामधनं जे स्पुटम बाहेर पडतं त्याच्यामध्ये समजा हिरवा, पिवळसर असा जर कफ असेल तर ह्याच्यामध्ये दुसराही त्या व्यतिरिक्त संसर्ग असण्याची शक्यता असते. तसेच रात्रीचा घाम येणे किंवा वजन कमी होणे, ही जर काही लक्षणं आपल्याला खोकल्यासोबत दिसली तर आपल्याला त्वरित आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला लागत असतो. जेव्हा तीव्र लक्षणं असतात त्याच्यामध्ये आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो, छातीमध्ये दुखतं किंवा आपल्या शरीराच्या दैनंदिन काही कारणांमध्ये म्हणजे बऱ्याचशा गोष्टींमध्ये हा व्यत्यय उत्पन्न करतो. खोकल्यातनं बऱ्याचशा वेळेला हा कोरडा खोकला असतो. त्याच्यानंतर काही वेळेला खोकल्यामधनं थुंकी बाहेर पडते म्हणजे कफ ज्याला आपण म्हणतो तो. मग बऱ्याचशा वेळेला त्याच्यामध्ये रक्तसुद्धा येण्याचा त्रास असतो म्हणजे येऊ शकतं. हे पण आपल्याला बघायला लागतं. मग खोकल्याचं निदान कसं करायचं आणि त्याची कारणं काय आहेत यासंबंधी सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊया. जेव्हा आपण डॉक्टरांना भेटतो त्यावेळेला आपला पूर्ण इतिहास म्हणजे जी हिस्ट्री आपण सांगतो ती थोडी सांगणं गरजेची असते. कधीपासून त्रास होतो, कसा होतो, खोकला वाढत गेलाय का? त्याच्यामध्ये लक्षणं खोकल्या व्यतिरिक्त आणखी कुठली लक्षणं आहेत का? किंवा आपल्याला आधीचा काही दमा, अस्थमा किंवा कुठली ॲलर्जी याची काही हिस्ट्री आहे का? आपण काही व्यसन आहे का धूम्रपान वगैरे याच्यासारखं? किंवा कुठली आपण औषधं घेतलेली आहेत, की डॉक्टरांच्या सल्ल्याव्यतिरिक्त औषधं घेतली त्याचा काही आपल्या शरीरावरती दुष्परिणाम झाला आहे का? अशा गोष्टी आहेत. किंवा तुम्ही कुठल्या गोष्टीला एक्सपोज झाला आहात, म्हणजे जसं धूळ आहे, धूर आहे, कुठले केमिकल्स असतात किंवा काही ॲलर्जन असतात काही, त्याच्याला कुठे आपण एक्सपोज झालो आहेत का? आपल्या घरामध्ये कोणी आजारी आहे का? त्याच्यानंतर आपण खोकल्यावरती आधी काही उपचार केलेत का? ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या डॉक्टरांना सांगणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे ॲसिड रिफ्लेक्स पण असतो, जो की बऱ्याचशा वेळेला नजरेआड होत असतो. ती काही गोष्ट आहे का? हे पण आपल्याला
तपासणं गरजेचं असतं. तसंच खोकल्याच्या ज्या काही चाचण्या सांगितलेल्या आहेत, म्हणजे आपण निदान करण्यासाठी, की हा खोकला साधारण आहे, की याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी पण आहेत. तर त्याच्यासाठी काही चाचण्या, त्याच्यामध्ये काही रक्ताच्या चाचण्या म्हणजे ब्लड इन्व्हेस्टिगेशन म्हणतो. मग त्यामध्ये सी आहे, त्याच्यामधल्या प्लेटलेट्स असतील किंवा डब्ल्यू-बी-सी असतील, ह्या वाढल्या आहेत, कमी झालेल्या आहेत. ई-एस-आर आहे. जनरली क्रोनिक इन्फेक्शन असतं काही, त्याच्यामध्ये सुद्धा ई-एस-आर वाढत जात असतो. त्याच्या ज्या काही थुंकीच्या तपासण्या आहेत, त्याच्यामध्ये मग कल्चर अँड सेन्सिटिव्हिटी असते. ह्या गोष्टी तपासायला लागतात. तसंच आजकाल आपल्याला माहिती आहे, की श्वसनाचा कुठलाही आजार झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये खोकला हे कॉमन लक्षण आपल्याला दिसतं. मग जसं कोरोनाच्या काळामध्ये ही सगळी लक्षणं होती. मग त्याचा आर-टी-पी-सी-आर स्वॅब असेल, मग कोव्हिडसाठी असेल किंवा आणखी बऱ्याचशा व्हायरससाठी आपण तो करणं गरजेचं असतं. आणि ह्याच्यामध्ये काही मग डायग्नोस्टिक इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे आपण आणखी त्याच्यात एक्स-रे असेल. एक्स-रेमध्ये बहुतेक वेळेला आपल्याला बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात कळतात. मग ते ब्रोंकायटिस आहे, ब्रोंकिक्टासिस आहे, निमोनिया आहे, टीबी आहे, की शरीरामध्ये पाणी भरलेलं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळून जातात. त्याच्यानंतर याच्या पुढची जी तपासणी ती मग सीटी स्कॅन असतो. सीटी स्कॅनमध्ये मग बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतात, ज्या एक्स-रेमध्ये दिसत नाहीत, त्या होऊन जातात. त्याच्यानंतर आपण जे कल्चर आणि सेन्सिटिव्हिटी ह्या गोष्टी म्हणतो. बऱ्याचशा वेळेला सगळ्या गोष्टी नॉर्मल असतात, परंतु कल्चर जेव्हा आपण थुंकीची तपासणी करतो, कल्चर अँड सेन्सिटिव्हिटी, त्याच्यामध्ये काही जंतू, काही बुरशी, काही विषाणू हे सगळे आढळून येतात. मग त्याच्यानुसार आपल्याला त्याचं निदान करणं सोपं जातं. आणखी बऱ्याचशा गोष्टी असतात, की लक्षणं सगळी दिसतात, कुठल्या तपासणीत काही येत नाही. मग आपल्याला ब्रोंकोस्कोपी ही एकदम अप टू ॲक्युरेट तपासणी करणं गरजेचं असतं. मग त्याच्यामध्ये समजा ब्रोंकोस्कोपीमध्ये कुठे लिजन दिसतो का? त्याच्यामधनं मग आपण एक बाल म्हणून सॅम्पल घेतो, तो एक घेणं गरजेचं असतं. मग ह्या सर्व गोष्टी आपण करून खोकल्याचं निदान योग्य प्रकारे करू शकतो. जेव्हा खोकला हा 3 आठवडे किंवा त्यापेक्षा जास्त असेल, तर त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. ओव्हर द काउंटर मेडिसिन किंवा हे तपासणं घेणं योग्य नसतं. काही जणांना काही औषधांची ॲलर्जी असते आणि त्याच्यामुळे मग ही जी लक्षणं आहेत त्याची हायपर सेन्सिटिव्हिटी होते, रिएक्शन येते जसं आपण म्हणतो सामान्य भाषेत, आणि त्याच्यामुळे मग हा खोकला आणि हे सगळ्या गोष्टी वाढत जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील, तर आपल्याला आपलं डॉक्टरांचा सल्ला आणि ह्या गोष्टी घेणं खूप गरजेचं असतं. मग ह्याच्यामध्ये जे काही आपण महत्त्वाचे मुद्दे सांगतो, त्याच्यामध्ये बहुतेकदा जेव्हा आपला कफ किंवा खोकला हा जो असतो, तो आपत्कालीन म्हणजे तात्पुरता असतो. पण बऱ्याच वेळेला हा खोकला जो आहे, हा 3-3 आठवडे, 4-4 आठवडे चालू राहतो. त्याच्यासोबत ताप येतो, श्वास लागणे म्हणजे दम लागणे असेल, छातीत दुखणे असेल किंवा खोकल्यातनं रक्त येणं असेल, यासारखी थोडीशी चिंता उत्पन्न करणारी लक्षणं जेव्हा दिसतात, त्यावेळेला आपल्याला वैद्यकीय सल्ला आणि मूल्यांकनाची गरज असते. हे कशासाठी? तर आपल्याला हा साधारण खोकला आहे, की काही कारणाने झालेला आहे, याच्यामध्ये डिफरन्शिएट करणं गरजेचं असतं. कारण हे आपण बऱ्याच वेळेला ओव्हर द काउंटर मेडिसिन घेतो, अँटीहिस्टॅमिनिक घेतो, कफ सिरप वगैरे घेतो आणि त्याचा तेवढा पाहिजे तेवढा परिणाम होत नाही, वेळ निघून जाते आणि जे काही कॉम्प्लिकेशन आहेत ते वाढत जातात. त्याच्यामुळे कधीही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच औषधोपचार केलेले बरे असतात. त्याच्यात काय होतं नेमकं, की आपली काही पास्ट हिस्ट्री आहे का? सेम गोष्टी कधी आपल्याला झालेल्या आहेत का? याच्या आधी खोकल्याचा एवढा आजार होता का? काही घरगुती काही प्रश्न आपल्याला विचारले जातात. मग घरांमध्ये कुणी आजारी आहे का? कुणाला टीबीची किंवा काही अशी लक्षणं आहेत का घरामध्ये किंवा कुणाला औषधोपचार चालू आहेत का? या संबंधीची सर्व खातरजमा डॉक्टर करून आणि मग तुम्हाला उपचार करायला सोपं जातं. बऱ्याचशा वेळेला रुग्ण जे आहेत ते काही तपासण्या करायला नकार देतात आणि खोकला ही अशी गोष्ट आहे, की ते लवकर कुणी डॉक्टरांकडे जात नाही आणि स्वतः औषधोपचार करतात. पण ह्याच्यामध्ये लक्षणं ही थोडी क्रिटिकल होत जातात आणि मग बरा व्हायला पण तो तेवढाच वेळ घेत असतो. सुरुवातीला जेव्हा लक्षणं कमी असतात, तेव्हा योग्य सल्ला घेतल्यानंतर बऱ्यापैकी लवकरात लवकर ती काही लक्षणं आहेत, तो आजार आहे, तो आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येतो. ज्यावेळेला आपली सगळी ही हिस्ट्री डॉक्टर घेतात, त्यावेळेला निदान करणं हे एकदम अचूक होत जातं. त्याच्यात आपल्याला जेव्हा आपण काही रक्ताच्या चाचण्या करतो किंवा छातीचा एक्स-रे करतो किंवा सीटी स्कॅन करतो, थुंकीचा किंवा घशाचा कल्चर करतो, ब्रोंकोस्कोपी करतो, याच्यामध्ये आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे तुमच्या आजाराचं हे करता येत असतं. आणि ही काही अशी शरमेची किंवा लाजेची बाब नाही. आपण कुठलीही लक्षणं, जसं आपल्याला छातीत दुखल्यानंतर आपण लगेच डॉक्टरांकडे घाईघाईने जातो, तसंच खोकला, सर्दी म्हणजे ह्यासारखी लक्षणं ज्यावेळेला दिसतात, तेव्हाही आपल्याला जाणं गरजेचं असतं. कारण ही गोष्ट जेवढ्या लवकर निदान होईल या गोष्टींचं, तेवढ्या लवकर ट्रीटमेंट
चांगल्या प्रकारे चालू होत जाते आणि योग्य वेळेत योग्य उपचार मिळतात आणि रुग्णाला याचा लाभ. बघितलं होतं की खोकल्याच्या ज्या काही तपासण्या आहेत त्याच्यामध्ये काही गोष्टी थोड्याशा आपण डिटेलमध्ये बघूया. जनरली जे काही इमेजिंग म्हणजे एक्स-रे असतील, सीटी स्कॅन असेल त्याच्यामध्ये काय-काय दिसेल ते आपण बघूया थोडंसं. फुफ्फुसाचे जे काही समजा आपण लक्षणावरनं काही गोष्टी आपल्याला लक्षात कळत नाहीत, त्या गोष्टी आपल्याला थोडंसं एक्स-रे, सीटी स्कॅन केल्यानंतर कळतं. छातीचा जो एक्स-रे आहे तो बहुतेकदा खोकल्याच्या 2-3 आठवड्या, पाऊण 1 आठवड्यानंतर त्यामध्ये काही लक्षणं दिसण्याची शक्यता असते. प्रायमरीली आपण कुठलाही खोकला जर हा प्रोलॉन्ग टाईमसाठी असेल, तर आपण सुरुवातीला आधी एक्स-रे प्रिफर करतो आणि त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला दिसून येतात. त्याच्यात जसं समजा निमोनिया आहे की ब्राँकायटिस आहे यासारखी लक्षणं आहेत. तर ते एक्स-रेवरती रिफ्लेक्ट होतं. मग त्यावरती काही स्पॉट्स आपल्याला दिसतात. काही त्याच्यामध्ये द्रव पदार्थ जमा झालाय का? म्हणजे जेणेकरून आपण त्याला प्लुरल इफ्युजन वगैरे म्हणतो. ह्यासारख्या गोष्टी आपल्याला कळतात आणि सीटी स्कॅन जो आहे तो एक्स-रेपेक्षा थोडा मोर प्रिसाईज असतो. त्याच्यात आपल्याला एक बाह्य जे एक्सटर्नल स्ट्रक्चर आहे त्याच्या व्यतिरिक्त जे काही आतमधले क्रॉस सेक्शन्स घेऊन आतमधले जे काही स्ट्रक्चर्स आहेत, जसं ब्रोंकियल्स आहेत, अल्व्हेओलाई या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये कळून येतात आणि जर समजा एक्स-रेमध्ये काही गोष्टी आपल्याला क्लिअर होत नसतील, तर त्याच्या पुढचं इन्व्हेस्टिगेशन हे असतं, तेव्हा आपण सीटी स्कॅन करतो. ह्याच्यामध्ये श्वसन मार्गात आणि जे काही सायनस आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला दिसतात. ते सुद्धा आपल्याला योग्य ठरतं आणि पुढची जी महत्त्वाची गोष्ट आपण सांगितली होती, की कल्चर. कल्चर म्हणजेच आपण जो काही कफ येतो आपल्या फुफ्फुसातला जाड जो श्लेष्मा असतो, तर याचा जो नमुना असतो, तो आपण प्रयोगशाळेमध्ये पाठवतो आणि जे काही बॅक्टेरियाज असतात किंवा जी काही बुरशी आपण ज्याला म्हणतो, हे सगळं इन्क्युबेशन करून मग त्यात कुठल्या प्रकारचा बॅक्टेरिया आहे किंवा कुठले जंतू आहेत, कुठली बुरशी त्यामध्ये तयार होतीये का? मग ही तयार होणारी बुरशी आपल्या ज्या काही खोकला असतो, बुरशी किंवा बॅक्टेरिया ह्याचे आपला खोकला असतो किंवा जो आजारपण असतं त्याच्याशी रिलेटेड असतात आणि मग त्याचा आपण योग्य औषधोपचार त्याला करण्यासाठी आपल्याला मदत होते आणि ह्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं असतं बऱ्याचशा वेळेला आणि जो आपण थ्रोट स्वॅब वगैरे ज्या गोष्टी आपण बोललो, की जे मध्यंतरी कोविड आणि ह्या काळामध्ये बऱ्यापैकी कॉमन होतं. तर तो पाठवल्यानंतर आपल्याला जे काही वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरसेस असतात त्याच्या संबंधीचे निदान त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे होत असतं. तसंच जे आपण मेन गोष्ट आणखी एक सांगितली होती, की आपण ब्रोंकोस्कोपी. जेव्हा काही गोष्टी ह्या सगळ्यातनं क्लिअर होत नाहीयेत, आपल्याला मोर प्रिसाईज डायग्नोसिस जेव्हा पाहिजेत असतं, त्यावेळेला ही एक इन्व्हेसिव्ह प्रोसिजर असते. त्याच्यामध्ये आपल्याला एक दुर्बिणीद्वारे पूर्ण जे काही आपलं जाळं असतं फुफ्फुसाच्या आतमधलं तिथपर्यंतचं सगळं आपल्याला बघितलं जातं त्याच्यातून आणि त्याच्यातनं आपल्याला एक त्या श्वसन मार्ग जो आपला त्याची सगळी कल्पना येऊन जाते, की काही त्याच्यामध्ये वेगळ्या गोष्टी दिसतायत का? आणि तिथला जो काही द्रवपदार्थ किंवा काही श्लेष्मा असतो, तो आपल्याला बाहेर काढून त्याच्यात तपासणीसाठी पाठवता येऊ शकतो. आणि बरेच कधी-कधी पेशंटला स्वतः खोकला करून ते बाहेर काढणं किंवा कधी-कधी कफ सुटत नाही जो आपण प्रकार सांगतो. एखादा छोटासा पॅच आपल्याला एक्स-रेमध्ये किंवा निमोनियामध्ये सीटी स्कॅनमध्ये दिसतो. तिथपर्यंत पोहोचणं प्रॅक्टिकली शक्य आहे. त्यावेळेला आपण ब्रोंकोस्कोपी करून मग त्याच्यात जे काही तिथलं सॅम्पल आहे हे कलेक्ट करतो आणि मग आपण ते तपासण्यासाठी पाठवतो. मग याच्यामध्ये आपल्याला बरेचसे निदान होत जातात. म्हणजे टीबी असेल, निमोनिया असेल, मग हे तर ठीक आहे. पण कर्करोग म्हणजे कॅन्सर जो म्हणतो आपण यासारख्या गोष्टी किंवा आतमध्ये आपल्याला हे कळतं मग परत अस्थमा, सीओपीडी ह्या सगळ्या गोष्टींची सुद्धा कल्पना ह्याच्यातनं येऊ शकते. या सगळ्या गोष्टी आहेत. एक साधारणतः एक तुम्हाला एक केस स्टडी होता असाच, की एक साधारण एक 39-40 वर्षाचा एक मार्केटिंग व्यावसायिक म्हणजे त्यांना एक अधिक काळ कोरडा खोकला येत होता. तर त्यावेळेला त्यांनी मग प्रवास आणि या दरम्यान ओव्हर द काउंटर काही मेडिसिन्स अशी घेतली होती. पण त्यांना काही फारसा त्याच्यामध्ये आराम मिळाला नाही. कारण वर्किंग असल्यामुळे डॉक्टरांकडे न जाता स्वतःच मेडिकलवर जाऊन औषधं घेणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या होत्या आणि त्यांना काही फारसा आराम मिळाला नाही. त्यात त्यांना दमा आहे, ॲलर्जी आहे याची कुठली त्यांना कल्पना नव्हती आणि त्यामध्ये त्यांना मग खोकल्या व्यतिरिक्त हळू ताप येणं, थकवा जाणवू लागणं ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जाणवायला लागल्या आणि जो सुरुवातीला जो कोरडा खोकला होता त्याच्यामध्ये मग परत कफ यायला लागला. मग हिरवट पिवळसर रंगाचा
कफ येणं, त्याच्यानंतर त्यांना थोडंसं काही चढताना, चालताना, पायऱ्या चढताना, उतरताना धाप लागायला लागला. रात्री घाम जास्त प्रमाणात येणं, त्याच्यानंतर आहार असेल, शारीरिक सगळ्या गोष्टींमध्ये बदल जाणवायला लागला आणि त्यांचं अनावधानाने वजन जे आहे सुमारे 4 ते 5 किलो कमी झालं. मग नंतर हा खोकला जो आहे 3 ते 4 आठवड्यापेक्षा जास्त काळ होऊन गेला होता याच्यामध्ये. मग यांच्या पुढच्या ज्या तपासण्या आहेत, कारण ही जी लक्षणं ते टिपिकली सांगत होती, ही सगळी टीबीकडे जाणारी होती. मग जेव्हा ते डॉक्टरांकडे गेले त्यावेळेला त्यांना चाचण्या करण्याचा सल्ला दिला. मग त्याच्यामध्ये छातीचा एक्स-रे असेल किंवा थुंकीचं कल्चर असेल, काही रक्ताच्या चाचण्या आहेत, टीबीच्या तपासण्या आहेत. हे जेव्हा केलं त्यावेळेला त्यांना एक्स-रेमध्ये एक पॅच दिसून आला आणि थुंकीचं जे कल्चर केलं होतं आपण त्याच्यामध्ये सुद्धा बॅक्टेरियाचा संसर्ग झालेला त्यांना दिसून आला आणि मग त्यांना पोस्ट इन्फेक्टिव्ह ब्रॉन्कायटिसची लक्षणं त्याच्यामध्ये दिसून आली होती. मग याच्यामध्ये प्रिसाइजली जो कल्चर होता त्या कल्चरच्या हे केलं गेलं. अँटिबायोटिक्स आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी दिल्या आणि त्याच्यानंतर मग त्यांची लक्षणं कमी झाली आणि त्यांना बरं वाटायला लागलं. म्हणून पुढे 8-10 दिवसाच्या उपचारामध्ये सगळं त्यांना बरं झालं, की याचा अर्थ हाच असतो, की आपण आपली लक्षणं ही एका ठराविक काळापर्यंत बघायची असतात आणि त्याच्यानंतर मग आपण वैद्यकीय सल्ला घेऊन पुढचे औषधोपचार करायचे असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला आपण काळजीपूर्वक बघतो, त्यांना आपण बरेच दिवस इग्नोर करतो या गोष्टी, पण या गोष्टी इग्नोर न करता ठराविक कालावधीनंतर वैद्यकीय सल्ला घेणं आणि त्यांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार चालू ठेवणं हे खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपण कुठलीही चिंता करण्याची किंवा काळजी करण्याची गरज नसते. वैद्यकीय उपचार घेण्यासाठी किंवा आपली लक्षणं हे डॉक्टरांना सांगण्यासाठी आपण अजिबात घाबरायचं नसतं. सगळ्या गोष्टींना उपचार असतात. वेळेत केल्यानंतर वेळेत उपचार जर आपण केले, वेळेत जर आपण वैद्यकीय सल्ला घेतला, तर लवकरात लवकर आपलं निदान होऊन आपला आजार हा बरा होण्याची शक्यता असते. धन्यवाद.